हॅलो, मी गीता यशवंत पवार. वेलकम बॅक. माझ्या आता ह्या चौथ्या भागामध्ये मी झोक्यावरची गाणी म्हणणार आहे. आमच्या खानदेश भागात अक्षय तृतीयाला झोके बांधतात तेव्हा ही गाणी बोलले जातात. तर पहिलं माझं गाणं आहे, मी आता म्हणते. आली वर्षाची पंचमी ग जू, आली वर्षाची पंचमी ग जू, पंचमीने लावले डोळे ग जू, पंचमीने लावले डोळे ग जू, हा सहजाला पोळा ग जू, हा सहजाला पोळा ग जू, पोळ्याचे लिहू चित्र ग जू, पोळ्याचे लिहू चित्र ग जू, हे सहज आले पित्र ग जू, हे सहज आले पित्र ग जू, पित्राची निसुदाळ ग जू, पित्राची निसुदाळ ग जू, ही आली घट्ट माळ ग जू, ही आली घट्ट माळ ग जू, घटमाळाच्या पडल्या गाठी ग जू, घटमाळाच्या पडल्या गाठी ग जू, दिवाळीनं केली दाटी ग जू, दिवाळीनं केली दाटी ग जू, हा दिवाळीचा दिवा ग जू, हा दिवाळीचा दिवा ग जू, तिळ संक्रांत घेते धावा ग जू, तिळ संक्रांत घेते धावा ग जू, तिळ संक्रांतीचं कुट ग जू, तिळ संक्रांतीचं कुट ग जू, हा शिमगा आला नीट ग जू, हा शिमगा आला नीट ग जू, या शिमग्याच्या ओंब्या ग जू, या शिमग्याच्या ओंब्या ग जू, हा पाडवा घेईल धावा ग जू, हा पाडवा घेईल धावा ग जू, या पाडव्याच्या गुड्या ग जू, या पाडव्याच्या गुड्या ग जू, आखाजा मारे उड्या ग जू, आखाजा मारे उड्या ग जू, आकाशीच्या आल्या सरी ग जू, आकाशाच्या आल्या सरी ग जू, सरीने भरल्या घागरी ग जू, सरीनं भरल्या घागरी ग जू, घागरीनं केल्या पेरण्या ग जू, घागरीनं केल्या पेरण्या ग जू, आली वर्षाची पंचमी ग जू, आली. दुसरं माझं अडाणी भाषेतलं गाणं आहे. उचा आंबा डग पातळा कैरी हिंदळा खाय व, उचा आंबा डग पातळा कैरी हिंदळा खाय व, कैरी तुटणी कडक फुटना जुळजुळ पाणी वाये व, कैरी तुटणी कडक फुटना जुळजुळ पाणी वाये व, जुळजुळ पाणी वाये तटे गौराय रंबनाय व, जुळजुळ पाणी वाये तटे गौराय रंबनाय व, नाही दुई तडीवर बसनी एवढा सिंगार काय व, नाही दुई तडीवर बसनी एवढा सिंगार काय व, शंकर रुसना पलंगे बसना गळे मोन माळ, शंकर रुसना गळे मोन माळ, मोन माळनी टिकली झळकणी तपती ना पैलाड व, मोन माळनी टिकली झळकणी ना पैलाड, तपती ना पैलाड तटे सुरत ना सोनार व, तपती ना पैलाड तटे सुरत ना सोनार, सुरत ना सोनार तटे गौराय ना सिंगार व, सुरत ना सोनार तटे गौराय ना सिंगार व, उचा आंबा डग पातळा कैरी हिंदळा खाय व, उचा आंबा डग पातळा कैरी हिंदळा खाय व.